गरबर्डी धरणावरील 9 पर्यटकांचा जीव घेण्यात थरातून सुखरूप सुटका। जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वत रांगेमधील रावेर तालुक्यातील सुकी गरबर्डी धरणावर पर्यटनास गेलेले 9 पर्यटक सलबर्डी धरणाच्या सांडव्यातील पाण्याचा प्रवाह वाढल्याने नदी पात्रात अडकल्याची धक्कादायक घटना दिनांक 18 जुलै रोजी उघडकीस आली। रात्री 10 वाजेच्या सुमारास स्थानिक पट्टीच्या पोहणाऱ्या गावकऱ्यांच्या मदतीने जलप्रवाहाच्या विळख्यात अडकलेल्या 9 पर्यटकांना तब्बल 5 तासांच्या प्रयत्नांनी सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनास यश आले आहे। धरणाच्या सांडव्यातील प्रवाहात अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी रतनभंगी, बारेला, गारखेडा, संतोष दरबार राठोड, इम्रान शाह, इकबाल शाह, पाल, दाराज सिंग, रेवाल सिंग, बरेला, गरबर्डी, जिविंदा चौधरी, खिरोदा, सिकंदर भिल, पाल यांनी शर्थीचे प्रयत्न करून वाचवले। ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19 सौदा। अरे बाप कुठे अरे लईला दूर गेला रे। मोबाईलचे आणि ते गाववाल्यांनी तिथं आम्हाला भेट देण्यासाठी खूप वेळ उभं राहिले। नंतर पोलीस सहकारी आले आणि आम्हाला वाचवले। किती लोक होते तुम्ही एकूण? आम्ही 9 जण होतो। 9 कुठले तुम्ही राहिले? मुक्ताईनगर। काय नाव होतं तुमचं? लखन प्रकाश सोनवणे, अतुल प्रकाश कोळे, विष्णू दिलीप बोरसे। सर प्लीज पोलीस स्टेशन। अचानक नदीला पूर आला। दुपारी मध्य प्रदेशमध्ये पाणी पडलं, त्यामुळे हे मुलं अडकून गेले। या भागातील गालबर्डी येथील राहणारे महावीर यांनी आम्हाला फोन केला की साहेब असे मुलं इथं अडकलेले आहेत। त्यानंतर आम्ही त्यांच्या मदतीला धावून मुलांनी दोर आणला। दोर आणून सगळी व्यवस्था केली, त्यामध्ये पोलीस, जनता, मान्य SDM सर, तहसीलदार मॅडम, आम्ही सर्वांनी एकत्र हे ऑपरेशन राबवलं। सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागातील नागरिकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं। त्या सहकार्यामुळे हे 9 लोक वाचवले। तरी माझं एक या लोकांना, इथल्या मुलांना, जनतेला आव्हान आहे, जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत या भागात कोणी फिरायला किंवा पिकनिकला येऊ नये, अशी माझी आग्रहाची सर्वांना विनंती आहे। सुकी धरणाच्या सांडव्याच्या खाली सुकी नदी पात्रात छोटंसं एक खडकाळ बेट आहे, झाड आहे। तिथे 9 मुक्ताईनगरचे तरुण मुलं अडकले होते आणि त्यांना स्थानिक नागरिकांनी दोराच्या सहाय्याने यशस्वीरित्या बाहेर काढून हे जे ऑपरेशन आहे हे यशस्वी केलेले आहे। 15 ऑगस्टपर्यंत कुठलंही पावसाळी पर्यटन स्थळ हे धोकादायक असतं आणि त्या दृष्टीने माननीय जिल्हाधिकारी आता या पर्यटन स्थळांवर कर्फ्यूचे आदेश करत आहेत। इथून पुढे कोणत्याही व्यक्तीला पर्यटन स्थळावर जाता येणार नाही। त्या 15 ऑगस्टनंतर याचा आढावा घेऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय जो काय आदेश करेल त्याप्रमाणे कार्य होईल।